आज वरुथिनी एकादशी आहे. सगळ्यांना एकादशीच्या खूप शुभेच्छा. आपण भगवंतांचं दर्शन घेऊया. श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या 14व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. मग सगळ्यांना सांगायला खूप आनंद होतोय. मी ऍक्च्युली त्या डोनेशनच्या लिंक आज मला वाटतं ते पीपीटी आणि ते येईल. तर तेव्हा मी शेअर करीन म्हणून 2 दिवस झाले शेअर करू शकलो नाहीये. पण आनंद हा आहे की आपली 1 मे पासून पुढची बॅच चालू होतीये. 36वी बॅच सुरू होणार आहे. आणि त्यासंबंधी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना शेअर केलं जाईल. तुम्ही आपल्या मित्र-मैत्रिणींना, आप्तांना, ज्यांना कुणाला जसं तुम्ही ज्ञान घेता आहे, त्याप्रमाणे त्यांच्यापर्यंत पण हे भगवद्गीतेचं ज्ञान पोहोचावं. त्या दृष्टीने तुम्ही हे खूप सुंदर माध्यम आहे, जे नामनिष्ठ प्रभूजींनी सुरू केलेला आहे हा उपक्रम. आणि या उपक्रमाअंतर्गत जवळ-जवळ 7.5 लाख लोकांपर्यंत ही भगवद्गीता, याचं ज्ञान, याचा उपदेश पोहोचलेला आहे. घराघरांमध्ये भगवद्गीतेचं ज्ञान ऑनलाईन, जिथे घरात बसून मला वाटतं ही सुंदर सुवर्ण संधी आणि याचा लाभ प्रत्येकाने घ्यावा. अशा या भगवद्गीतेमधील 14व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. त्याआधी ज्ञानाचा योग, जो आपण ज्ञानयोग सुरू केला आणि ज्या 13व्या अध्यायावर आपण काल होतो, त्या 13व्या अध्यायामध्ये आपण जाणलंय की ज्ञान, मग हे ज्ञान घ्यायचंय कशासाठी? भक्ती झाली, कर्मातून भक्ती झाली, भक्तीतून प्रत्यक्ष भक्ती. मग आता या जे ज्ञान, जे भक्तीचं वर्णन करते, ती भक्ती एक ज्ञानातच पुन्हा विलीन होतं आणि असं आहे ज्ञान आणि भक्तीचं संलग्नता. आणि म्हणून जे ज्ञान भक्तीमध्ये नेतंय, ज्या ज्ञानातून भक्तीमध्ये जायचंय, मग हे ज्ञान घेऊन भक्तीमध्ये कसं जायचंय त्याबद्दलचं ज्ञान घ्यायचंय. मग भक्ती मार्गावर जाण्यासाठी काय आवश्यक आहे? त्या सर्वांना आपण, म्हणजे त्रिगुणांचा प्रभाव आहे आणि या असं ज्ञान तुला देतोय की जे श्रेष्ठ आहे. मग भगवंत आजही सांगतायत की जे कुठेतरी ध्येय आहे. कारण प्रत्येक गोष्टीला, मग ज्या कालच्या अध्यायामध्ये आपण जाणलं की काय आहे प्रकृती, काय आहे, कशा प्रकारे वेगवेगळे 8 पुन्हा प्रश्न, 6 प्रश्न अर्जुनाला होते, ज्याच्यामध्ये आपण जाणलं की काय आहे प्रकृती, मग क्षेत्र काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे, ज्ञान काय आहे, ज्ञान ज्ञेय, या सगळ्याला आपण जाणलं. मग ज्या क्षेत्र म्हणजे काय, हे 24 तत्वांचं शरीर, जो सांख्य योग कपिल देव मुनींनी आपल्या मातेला, जे देवहूतीला याबद्दलचं ज्ञान दिलेलं आहे. या 24 तत्व, जे आपण बघितलं की कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय, जी पंचमहाभूत, मग त्या इंद्रियांचे विषय, नंतर मन, बुद्धी, हा खोटा अहंकार आणि अव्यक्त, जे त्रिगुणांपासून व्यक्त होणारं, त्रिगुणांचं अव्यक्त जे स्वरूप आहे, ते सुद्धा या तत्वाचा, म्हणजे या तत्वांनी बनलेलं आहे. हे क्षेत्र कशाने बनलंय, तर या तत्वांनी. आणि या क्षेत्राला जाणणारा कोण आहे, तर 2 क्षेत्रज्ञ आहेत, आत्मा आणि परमात्मा. मग या आत्म्याचं जे ज्ञान घ्यायचंय, मग या आत्म्याला आपण जे जाणलेलं आहे, मग त्या आत्मिक पातळीवर विचार करण्यासाठी काय आवश्यक आहे? आणि मग ज्ञान काय आहे? बाकी सगळं आहे ते अज्ञान आहे. मग ज्ञान काय? जी नम्रता आणि ज्या स्थिर स्थिर मनाला, मग निरनिराळ्या प्रकारच्या ज्या आत्तापर्यंत आपण जी लक्षणं, ज्या उत्तम भक्ताची, उत्तम गुरुची, शुद्ध भक्ताची जी लक्षणं आपण बघितली, ते सगळं आपण ज्ञानात बघितलं. आणि भगवंत सांगतायत बाकी सगळं आहे ते अज्ञान आहे. आणि मग या ज्ञानाला घेऊनच, मग हे ज्ञान कसं उत्तम गुरुकडून हे ज्ञान जाणून घ्यायचंय. आणि मग हे ज्ञान जाणून आत्मा आणि परमात्मा जे काही करतोय शरीरामध्ये, तो हा आत्मा करतो आहे. मी शरीर नाही, मी आत्मा आहे, हे जाणणं खूप खूप, कुठेतरी आपण जसं म्हणतो की बोलण्यामध्ये खूप सोपं आहे, पण या आत्मिक पातळीवर विचार करणं, मग त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला मार्गस्थ करणं, ज्या परमात्म्याला आपण काल जाणलं. मग आत्मा आणि परमात्मा, ज्या कठोपनिषदामध्ये एका झाडाच्या, जी शरीराला झाडाची उपमा दिलेली आहे, आणि या शरीरावरती, या झाडावरती 2 आत्मा आणि परमात्मा, तो आत्मा इतका आपल्या कुठेतरी प्रकृतीमध्ये, या भौतिक प्रकृतीमध्ये इतका गुंतलेला आहे जीवात्मा, की मग त्याचं परमात्म्याकडे लक्ष देखील नाही. आणि अशा या आत्मा आणि परमात्म्याचं, मग हा आत्मा हा शरीरामध्ये कुठेही मिसळत नाही. मग आपण शरीर आहोत आणि या शरीराच्या आत, म्हणजे मी शरीर नाही, शरीराच्या आत आहे. तर म्हणूनच मी शरीर नाही, मी आत्मा आहे. तो आत्मा शरीराच्या आतमध्ये वसलेला आहे आणि त्याने जे सगळ्या शरीराला चैतन्य मिळतं. आणि म्हणूनच मग, नाहीतर फक्त ते निर्जीव शरीर आहे हो. म्हणून हे शरीर कधी जाणतंय, की जेव्हा स्वतःला बघतंय, की हा आत्मा म्हणजे ड्रायव्हर आहे हो, या शरीराला ड्राईव्ह करणारा.
आणि असे हे दोन ड्रायव्हर, जो आत्मा आणि परमात्मा, ज्या परमात्म्याची अनुमती असल्याशिवाय उपद्रष्टा अनुमंता, मग जी काही इच्छा, जी काही आपण निरनिराळ्या इच्छा करतोय त्याच्यातनं हे जन्म मिळतायत 84 लक्ष योनीतीन, कारण ही इच्छा आहे, ही भगवंतांनी सूट दिलेली आहे. भगवंतांचा त्याच्यावरती कुठलाही अ, प्रभाव नाही आणि कुठल्याही प्रकारचा निर्बंध नाहीये. आय मीन कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नाहीये, राधा नियंत्रण नाहीये. मग भगवंतांनी ती सूट दिलेली आहे. आणि त्या इच्छेमुळेच मग जे काही 84 लक्ष योनीतून हे जन्म घेतले जातात, त्या इच्छेपायी घेतले जातात. अशा या प्रकारच्या ज्ञानाला आपण जाणलेलं आहे आणि जो या ज्ञानाचे चक्षु ज्याला आहेत, तो निश्चितच पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून येत नाही. तो भगवंतांच्या धामालाच जातो. जेव्हा हे जीर्ण शरीर त्यागलं जातं, ज्याला आपण वस्त्र म्हटलंय, म्हणजे वस्त्र त्यागून जेव्हा दुसरा देह धारण करतो आत्मा, मग तो पुन्हा या भौतिक जगतामध्ये येत नाही. तो निश्चितच त्या भगवत धामाला, त्याला भगवत धामाची प्राप्ती होते. अशा प्रकारे आपण या 13व्या अध्यायामध्ये या ज्ञानाची दृष्टी, क्षेत्र क्षेत्रज्ञ योरेव मंतरम ज्ञान चक्षुषा, कशा प्रकारे मग ज्ञानाचे चक्षु असलेली ही व्यक्तीच हे ग्रहण करू शकते. आणि मग आजच्या अध्यायामध्ये आपल्याला या सगळ्याच्या पलीकडे मग भगवंतांनी हे ज्ञान दिलेलं आहे. मग या ज्ञानाबरोबर आत्मा, परमात्मा, मग तुला काय जाणायचंय? की हा आत्मा या मोहमायेमध्ये कुठेतरी बद्ध होतोय, पण काय कशाचा प्रभाव आहे त्याच्यावरती? तर त्रिगुणांचा प्रभाव आहे. जे आपण आधीही याच्या आधी बऱ्याच वेळेला जो उल्लेख ऐकलेला आहे, दुसऱ्या अध्यायापासून आपण या अ, त्रिगुणांचा उल्लेख ऐकलेला आहे. मग काय आहेत हे त्रिगुण आणि कुठल्या 3 गुणांनी आत्मा बद्ध होतो? मग या तिन्ही गुणांनी आत्मा बद्ध होतो म्हणून कुठेतरी गुणातीत कसं व्हायचंय? या गुणातीत म्हणजे सात्विकतेच्या सुद्धा पलीकडे आहे. मग सात्विकता सुद्धा कुठेतरी बांधतीये या जीवात्म्याला. पण त्याच्याही पलीकडे मग जो शुद्ध भक्त आहे, तो त्याच्याही पलीकडे कशा प्रकारे जातोय हे आपल्याला आजच्या अध्यायात जाणून घ्यायचंय. 3 गुणांनी आत्मा बद्ध होतो. वैशिष्ट्य, कृती आणि गुणांमध्ये मृत्यू. गुणातीत कसं होणं? इदं ज्ञान उपाश्रित्य यदा सत्वे प्रवृत्तेतु मां च यो व्यभिचारेण. अशा प्रकारे मग प्रत्येक गोष्टीला आपण म्हणतो या भौतिक जगतामध्ये जसं जसं आपण म्हणतो हे ज्ञान घेतोय. मग हे ज्ञान जसं आपण कालच्या अध्यायात म्हटलं, हे ज्ञान घेतोय, पण त्या ज्ञानाचं आचरण, मग हे ज्ञान कशासाठी घेतोय? त्याला सुद्धा कुठेतरी गोल पाहिजे हो. प्रत्येक ज्ञानाला गोल आहे. जसं आपण एखादी लहानपणापासून मनामध्ये असतं, हो मला डॉक्टर व्हायचंय. त्यावेळेला तर तेवढी अक्कल नसते. तेवढं समजत नसतं. पण 10वी होतो, 12वी होतो, तेव्हा मग कुठेतरी आपली एक काहीतरी निवडतो. मग 12वीला एक जी काही प्रवेश परीक्षा दिली जाते. मग तथाकथित आता ज्या नीट म्हणून आहे, जेईई म्हणून आहे, ज्यांना टेक्निकल ह्याच्यात जायचंय, कुणाला मेडिकल हे करायचं आहे. त्याप्रमाणे मग कुठेतरी तो गोल, मग तो गोल आहे, की मला मेडिकलला जायचंय, मला इंजिनिअरिंग करायचंय. मग हा कुठेतरी गोल स्वतःच्या आयुष्याला आणि स्वतःच्या त्या शिक्षणाला दिला जातो. म्हणूनच त्या ज्ञानाला कुठेतरी गोल असतो. तशाच प्रकारे हे ज्ञान घेतो. आणि म्हणून भगवंत सांगतायत या ज्ञानाला सुद्धा ध्येय आहे. हे जे ज्ञान घ्यायचंय त्याला सुद्धा कुठेतरी ध्येय आहे आणि कुठेतरी परफेक्शन आणि कुठेतरी तो पूर्णपणा प्राप्त करायचा आहे. मग ते ज्ञान पूर्णपणे परिपूर्ण असं ज्ञान हवं आहे. मग हे ज्ञान जाणून काय करायचं? तर एखादी व्यक्ती कधी-कधी म्हणेल, "हो मला जरा मग आता या गीतेच्या अध्यायाला जरा जाऊन तर बघूया, काय आहे एवढं काय शिकवतात? गीता म्हणजे काय आहे?" मग हे कुठेतरी चेक करणं आलं, की जरा मला चेक करतो, मी बघतो जाऊन. मग एखादी जर त्याला उदाहरण दिलं आपण, की जर लग्न करायचं एका व्यक्तीला आणि मग एखादी व्यक्ती म्हणेल का हो जरा बघतो मी लग्न करून बघतो काय आहे तरी लग्न. मग हे कुठेतरी बेजबाबदारपणाचं लक्षण झालं. कारण लग्न ही संस्था आहे हो. तिथे कुठेतरी बंधनं आहेत. तिथे कुठेतरी तुम्ही अ, अ, आणाभाका घेता, ज्या आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याची आणि एकमेकांना सुख-दुःखामध्ये आणि सगळ्या त्याच्यामध्ये पावलोपावली एकत्र असण्याची साथ दिली जाते. मग लग्न म्हणजे अशी संस्था आहे ती. तुम्ही त्याला असंच कुठेतरी थातूर-मातूर असं गोष्ट समजू शकत नाही. मग हे कुठेतरी बेजबाबदारपणाचं लक्षण आहे. त्याचप्रमाणे मग एखाद्याने म्हटलं, की "हां, गीता जरा जाणून बघतो, जरा चेक करायचं हे." हे कुठे डेंजरस आहे विधान. कारण तुम्हाला मग त्या गोष्टीला जसं लग्नाबद्दल म्हटलं, की तर मग लग्न ते तुटायचीच भीती आहे हो. तुम्ही जर चेक करायला म्हणून केलं, मग ते ज्ञान परिपूर्ण नाही मिळणार तुम्हाला. मग जे जे तुम्हाला चेक करायचंय, कुठेतरी श्रद्धा नाहीये. मी पहिल्या अध्यायापासून अ, हे पुन्हा-पुन्हा उल्लेख करते, कारण ते मनात श्रद्धा असणं खूप गरजेचं आहे. मग ज्ञानाने ती श्रद्धा कुठेतरी निश्चितच प्रगत होत असते आणि ती आध्यात्मिक मार्गावर तुम्ही प्रगती साधू शकता. पण कुठेतरी मुळामध्ये ती श्रद्धा असणं मग निश्चित बऱ्याच वेळेला जसं आपण भगवंतांचं म्हणतोय, की भगवंतांनी सगळ्यांना
12व्या अध्यायात जे आपण म्हटलं, भगवंतांनी ऍडजस्टमेंट एवढी केली आहे, सगळ्यांना भगवंतांनी स्वीकारलेलं आहे. मग भगवंत म्हणतात काहीतरीच मला तुमचा वेळ, तुम्ही जे मिळवताय, तुम्ही जे काही खाताय ते मला अर्पण करा. मग कृतज्ञता कुठे आहे तिथे? आणि मग त्याच अनुषंगाने हे सांगणं की त्या ज्ञानाला ध्येय पाहिजे. आणि म्हणून मग आपल्याला चित्रात जे दिसत आहेत ते निमी ऋषी आहेत. निमी राजाचं चित्र आहे की ज्या हरे कृष्ण माताजी वाचून घ्या म्हणून मी सांगते. हा, हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषी मुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. ज्या सर्व ऋषी मुनींनी, मग असं हे ज्ञान ज्या भौतिक प्रकृतीने ज्यांनी मुक्ती मिळवलेली आहे, ज्या ऋषी मुनींनी हे ज्ञान जाणून परमसिद्धी, कारण त्या त्रिगुणांच्या गुणातीत गेलेले आहेत. मग त्या सात्विकते सुद्धा ज्या पलीकडे, सात्विकतेच्या पलीकडे गेलेले आहेत, त्यांनी परमसिद्धी मिळवलेली आहे. मग असे हे जे आपल्याला ऋषभदेवांचे पुत्र दिसत आहेत, 9 योगेंद्र, की ज्यांनी परफेक्शन, ज्यांनी पूर्णपणे ती परिपूर्ण ज्ञान मिळवलेलं आहे आणि ते प्रत्येक सगळ्या लोकांमध्ये फिरून ते जिथे जिथे यज्ञ याग चालू आहेत तिथे ते जाऊन आशीर्वाद देत आहेत आणि तिथे योगसिद्धी प्राप्त होऊ देत आहेत. आणि तिथे त्या जसं निमिराजाच्या इथे त्यांनी यज्ञ याग केलेले आहेत, तिथे हे 9 योगेंद्र उपस्थित झालेले आहेत. आणि निमिराजा त्यांना विचारतोय की मग ज्या भागवतामध्ये भगवंतांविषयी मला सांगा, मला हे जाणून घ्यायचंय, मला ते परफेक्ट, मला ते परिपूर्ण ज्ञान जाणून घ्यायचंय. आणि अशा या ज्ञानाचं, असे हे आशीर्वाद देण्यासाठी तिथे ते 9 योगेंद्र आलेले आहेत. आणि अशा या ज्ञानाला म्हणून जाणून घ्यायचंय, ज्या राजाने सुद्धा जे व्यक्त केलेले की हे परफेक्ट ज्ञान, मग त्या ज्ञानाला आचरण्यासाठी, त्या ज्ञानाला जाणून घेणं खूप आवश्यक आहे. आणि तेच ज्ञान भगवंत म्हणतायत मी पुन्हा तुला सांगेन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जर किती छान चित्र दिसते आपल्याला समोर, ते वैकुंठ गोलोकाचे चित्र आहे, जिथे अत्यंत सुडौल स्त्री पुरुष आपल्याला दिसत आहेत. सगळे इतके आनंदात आहेत, निर्व्याज प्रेम आहे भगवंतांचं, त्यांच्या भगवंतांवर त्यांचं, आणि त्यांचंही भगवंतांचंही त्यांच्यावरती प्रेम आहे तितकंच. अशा या प्रेमभक्तीमध्ये भगवंतांसाठी जे काही सेवा अर्पण करतायत, मग जे काही कार्य केले जात आहे ते भगवंतांच्या भक्तीमध्ये केलं जात आहे. आणि म्हणूनच किती निर्व्याज असं आणि किती निर्मळता आहे, किती आनंद आहे, कारण जिथे भगवंत आहेत प्रत्यक्ष सच्चित आनंद, जे शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे, असं हे वैकुंठ गोलोक आहे. आणि जिथे भगवंतांचा वास आहे तिथे सर्व परिपूर्ण आहे. मग आपण या भौतिक जगतामध्ये कुठेतरी आपण म्हणतो ना, परवा काल मला वाटतं त्या ह्याच्यामध्ये सांगितलं, भागवतामध्येच अंकित प्रभूंनी हिंदीत सांगताना की दोन दोन कुठेतरी मिझरीज, मग जे सफरिंग नाही आमच्या त्या सॉरी भक्तिशास्त्रीच्या ह्याच्यात प्रभूंनी सांगितलं, सुबुद्धी दामोदर प्रभू आहेत, त्या प्रभूजींनी सांगितलं की कुठेतरी मग ती हॅपीनेस, ते सुख नाही, ते खूप क्षणभंगूर आहे. 2 मिझरीजच्या मध्ये. मग या भौतिक जगतामध्ये कुठेतरी चिरोफोबिया आहे लोकांना. जसे एक प्रकारचे फोबिया असतात ना, ज्याला कुठेतरी पाण्याचं भीती असते किंवा कुणाला दरीतून वर म्हणजे कुठेतरी उंचाची भीती असते. अशा प्रकारचा फोबिया असतो. प्रत्येकाला वेगवेगळे फोबिया असतात. मग त्या फोबिया म्हणजे कुठेतरी कमतरता, आणि तशाच प्रकारचं चिरोफोबिया प्रभुपाद म्हणालेत बऱ्याच जणांना, की कुठेतरी हास्यावरती पण त्यांचं लिमिट असतं, कारण त्यांना वाटतं खूप आनंद झालाय म्हणजे ते डिस्ट्रेस येणार आहे. आता आपल्याला कुठेतरी संकटाला तोंड द्यायचंय, म्हणून त्या त्या आनंदामध्ये पण ते पूर्णपणे आनंद घेऊ शकत नाहीत, कारण ते परिपूर्ण नसतं, ते क्षणभंगूर असतं, कुठेतरी नश्वर असतो तो आनंद. 2 दुःखांच्या मधले ते सुख सुद्धा उपभोगू शकत नाही, कारण माहितीये त्याच्यामधून मृत्यूलोक आहे हो. मग त्याच्यामध्ये जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या सगळ्यामध्ये अडकलेलो आहे. म्हणून फक्त म्हणायला आय एम फाईन, आय एम ओके, पण पण हे मृत्यूलोक आहे. माहिती आहे सगळ्यांना की जे नश्वर आहे हे सगळं. हा देहही नश्वर आहे आणि जे काही सुख मग त्याच्या पुढे पुढे आपल्याला जाऊन बघायचंय. मग डेफिनेटली मग प्राकृत जगत आहे, भौतिक प्रकृती हे याच्या आधीही उल्लेख केलेला आहे की भौतिक प्रकृती हे तही आपण जेव्हा कृष्ण भावनेमध्ये कर्म करू, जेव्हा त्या प्रत्येक कर्मामध्ये कृष्ण येईल, तेव्हा निश्चितच तुम्हाला त्याच्यातनं आनंद व तुम्ही त्या फळांपासूनही वंचित राहू शकणार नाही. तुम्हाला वेगळं काही करायची गरज नाही. कारण तुम्ही जर स्वतःला भोगता म्हटलं नाही, जे काही कर्म करताय ते भगवंतांसाठी करताय, तर निश्चित त्या कर्मफळांच्या बंधनामध्येही तुम्ही अडकणार नाही, हे निश्चित आहे. पण कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना आवश्यक आहे.
आणि म्हणून आपल्याला जाणायचंय सर्व योनिषु कौंतेय मूर्तयः संभवन्ति यः तासां ब्रह्म महो महत्योनी रहम बीज पिता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्ण. मग ही भौतिक प्रकृती माता आहे, हो, बीज देणारे पिता आहेत. भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेत आहेत, पण कशाच्या कशाच्या ह्याच्यावरती, म्हणजे मूळ कोण आहेत, तर मूळ भगवंत आहे. बीज देणारे पिता भगवंत आहेत, ज्यांच्या पासून नंतर ज्यांच्या इच्छेतून जे आपण बघितलं सप्त ऋषी, 4 महर्षी आणि त्याच्यानंतर मनूपासून जे सगळं पुढे प्रकट झालेलं आहे. मग मनुष्य जन्म सगळे आणि मग जी मानव याला सृष्टीला जी निर्माण केलेलं आहे. पण मूळ कोण आहे? तर मूळ भगवंत हे पिता आहेत. हे जाणलं तर किती सगळं सोपं होईल ना हो. म्हणून म्हणून प्रभुपादांची इच्छा आहे, की ज्या कृष्ण भावनेला त्यांनी जोपासलेलं आहे आणि जी जर विश्वभर कृष्ण भावना जोपासली गेली, तर किती लोकांच्या मनामध्ये विचार बदलतील आणि जो बीज देणारा पिता आहे, की सगळे आपण मग फक्त त्या आपण जसं म्हणतो ना, की ज्या पुस्तकांमध्ये दिलेलं आहे, इंडिया इज माय कंट्री, ऑल ब्रदर वी आर ऑल ब्रदर्स अँड सिस्टर्स, हे फक्त तिथे म्हणायला आहे हो. मग ते राष्ट्रासाठी आपण जो म्हणतो आहे, त्याचप्रमाणे ही खरी फॅक्ट आहे. मला वाटतं कुठेतरी जे आहे, की खरोखर म्हणजे ज्या प्रत्येकाला जर मग कशासाठी हे म्हणजे आण्विक शस्त्र बनवली जातात, न्यूक्लिअर बॉम्ब्स बनवले जातात, एकामेकाला राष्ट्राला उद्ध्वस्त करणारी. कारण मग ही सगळी भौतिक प्रकृतीमध्ये हे सगळं मनुष्याने निर्माण केलेलं आहे. हे सगळं राजकारण, घाणेरडं राजकारण आणि या छल, कपट आणि अशा प्रकारे एकमेकांच्या जीवावर उठणाऱ्या या भौतिक जगतामध्ये, की मनुष्य मनुष्याचा शत्रू बनलेला आहे, मनुष्य मनुष्याच्या जीवावर उठलेला आहे. इतकं कुठेतरी या भौतिक जगतामध्ये हे कोपाला चाललेलं आहे. पण हे जाणण्याची किती गरज आहे आणि म्हणूनच याच भौतिक जगतामध्ये एक सुंदर अशी गोष्ट आहे, की ज्या नामस्मरणाने आपण भगवंतांच्या धामाला प्राप्त होऊ शकतो आणि हे ज्ञान प्राप्त करू शकतो. हे ज्ञान घेऊन मग ज्या वैदिक शास्त्रांमध्ये, ज्या वेदांमध्ये, वेदांत सूत्रामध्ये, शास्त्रामध्ये दिलेलं आहे, जे भगवद्गीता, भागवत, मग भागवत हे प्रत्येक प्रत्येक पुढच्या सगळ्या, की ज्या नैमिषारण्यातल्या 6 ऋषींनी जे प्रश्न विचारलेले आहेत, ते सामान्य माणसासाठी आहेत. म्हणूनच कलियुगासाठी हा यज्ञ केला गेला होता. जे 88,000 तिथे ऋषी होते, त्यांनी विचारलेले हे प्रश्न आहेत सूत गोस्वामींना. आणि म्हणूनच त्या ऋषींनी विचारलेले प्रश्न, की कलियुगामध्ये त्यांना माहिती आहे, की कलियुग आहे आणि तिथे खूप कमी आयुष्य असणार आहे आणि खूप सगळं हे सगळं कलियुगामध्ये हे सगळं काय म्हणतात ना, प्रकोप होणार आहे सगळ्याचा. आणि म्हणूनच त्यासाठी त्यांनी हे प्रश्न विचारून ते ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केलाय आणि तेच ज्ञान प्रत्यक्ष प्रात्यक्षिक ज्ञान आहे. मग हे ज्ञान आहे, हे प्रत्यक्ष भगवंतांनी दिलेलं भगवद्गीतेतील ज्ञान आहे. आणि भागवतामध्ये भगवंताला जिथे, की ज्या व्यासमुनींनी भगवंताला इतकं सुरेखपणे व्यक्त केलेलं आहे, की भगवंतांना परिपूर्ण अशा भगवानांना आपण जाणू शकतो. असं हे भागवत इतकं सुंदर, की प्रत्येकाने आयुष्यामध्ये भगवद्गीता, भागवत याचं ज्ञान घेणं किती गरजेचं आहे. की जे प्रात्यक्षिक ज्ञान देतात. आणि म्हणूनच ज्या इच्छांमुळे कालच्या अध्यायात आपण जाणलं, की ज्या ज्ञानामुळे मग जी जी सगळ्या सृष्टीची निर्मिती केलेली आहे, बीज देणारे पिता आहेत, पण ती इच्छा आहे ना, ती इच्छा भगवंतांनी सूट दिलेली आहे हो. आणि म्हणून त्या इच्छेमुळेच हा भौतिक सृष्टीतील महामायेमध्ये, मोहमायेमध्ये अडकलेला मनुष्य या सगळ्या 84 योनीतून जन्म घेत असतो. आणि म्हणून त्या 84 योनींमध्ये पण कशाप्रकारे, तर त्यांच्यावर सुद्धा त्रिगुणांचा प्रभाव आहे. म्हणून मग तुम्ही बघाल, की या 84 लक्ष योनींमध्ये सगळं मिक्स आहे, की सात्विकता पण आहे, राजसिकता पण आहे, तामसिकता पण आहे. अशा वेगवेगळ्या जे आपण प्रत्येक प्रकारचे प्राणी, पक्षी, पशु आणि ह्या सगळ्यांना, ज्या जीवांना बघतो, त्या सगळ्यांवर वेगवेगळा प्रभाव आहे. आणि मनुष्य काय, तर मनुष्य या त्रिगुणांमुळे विभागला. त्रिगुणांमुळे आहे. त्रिगुणांचा प्रभाव आहे. तिन्ही गुणांचा मनुष्यावर प्रभाव आहे. परंतु यांनी त्या त्रिगुणांना जेव्हा पूर्ण जाणेल, तेव्हा तो त्याच्यापासून कुठेतरी ते ज्ञान जर घेतलं, कशापासून आपण बद्ध होतो आहे, तर निश्चितच कुठेतरी त्याच्यापासून पलीकडे जाण्याचा निश्चित मनुष्य प्रयत्न करू शकेल. आणि म्हणून हे ज्ञान आपल्याला घ्यायचं आहे. सत्वरजस्तमैती गुणः प्रकृती संभवः निबंधन्ति महाबाहो देहे देहस्मिन् अव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाबहू अर्जुन,
जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो, तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ती सात्विकता जरी अ, अ, चांगला गुण असला, कारण सात्विकता ही निश्चितच गुण जो मनुष्याला, सात्विक मनुष्याला आपण म्हणतो की जे अत्यंत गुणी आणि असे चांगले स्वभावाची व्यक्ती असतात, परंतु तीही कुठेतरी त्या आत्म्याला, त्या जीवात्म्याला बद्ध करते या जीवनामध्ये. कारण कशाने बद्ध करते ते पुढे बघतोय आपण, सुखाने बद्ध करते. म्हणून जो पावसाचा थेंब असतो बघा, हा पावसाचा थेंब पडायच्या आधी आकाशातूनच तसा येत नाही. आकाशातून अत्यंत ट्रान्सपरंट, अत्यंत स्वच्छ असतो. पण जेव्हा तो खाली मातीत मिसळतो ना, तेव्हा तो चिखल बनतो. आणि तसंच हा आत्मा, हा जीवात्मा आहे, हा मूळ आध्यात्मिक आहे. पण तो जेव्हा या प्रकृतीच्या संपर्कात आलाय, तेव्हा या त्रिगुणांच्या प्रभावामुळे तो बद्ध झालेला आहे. तो कुठेतरी या मोहमायेमध्ये अडकला गेलेला आहे. आणि म्हणूनच मग याचं ज्ञान जर त्याने घेतलं, की काय आहे सात्विकता, काय आहे राजसिकता, काय आहे तामसिकता, म्हणजे तो स्वतःला कुठल्या गुणामध्ये ठेवायचा आहे आणि कशाप्रकारे स्वतःला आपण आचरण करू शकतो, हे निश्चितच जाणू शकतो. म्हणून हे आपण एक व्हिडिओ बघूया, मग माताजी वाचतील आणि मग मी श्लोक म्हणून माताजी वाचतील. तत्र सत्त्वं निर्मलस्त्वात् प्रकाशकमनामयम् सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अनग अर्जुन, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापांतून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहे ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध आहे होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ही व्यक्ती जी आहे त्याच्यावरती बघा कसा सात्विकतेचा प्रभाव आहे. मग ती किती स्वच्छ निर्मळ अशी आहे बघा. कारण ती व्यक्ती सांगते की किती स्वच्छ प्रकाश पडला आहे. जे काही त्यांच्यावरती प्रभाव आहे, त्या सात्विकतेचा प्रभाव आहे. मग सुंदर इथे आकाश आहे, त्याच्यामध्ये किती सुंदर, मग मी तुझ्यासाठी सात्विक खाणं आपण घेऊन आलेलो आहे. आणि इतकं सगळं जे असं एक निर्मळपणाचं बोलणं आहे. कारण मग तो सात्विकता म्हणजे अतिशय प्रकाशमयी आहे. मनुष्याला सर्व पापातून मुक्त करणारा गुण आहे तो. परंतु काय, तो पण त्या आत्म्याला या प्रकृतीमध्ये बद्ध करतोय. कारण जे काही सुख मिळतंय, त्याच्यापासून आनंद मिळतोय त्या ज्ञानाच्या भावनेने, आणि त्या आनंदी भावनेने, सुखाच्या भावनेने तो आत्मा कुठेतरी बद्ध होतो आहे. म्हणून सात्विकता ही आत्म्याला बद्ध करते. मग राजसिकता काय आहे बघूया आपण. मग ही राजसिकता बघून घ्या हं. बघ, सांगतोय कांट स्टॉप म्हणजे कुठेतरी वासना आहे. रजोरागात्मकं विद्धि तृष्णा संगसमुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्मसंगेन देहिनम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेय, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षामुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, वासना आणि महत्वाकांक्षा. मग ती महत्वाकांक्षा म्हणजे कुठली? मग ती अशी महत्वाकांक्षा, अशी जिद्द, की कुठल्याही मार्गाने तुला ते मिळवायचंय, थांबू नको. कुठल्याही मार्गाने मिळू दे. मग मला त्या ह्याच्यामध्ये प्रमोशन मिळालंच पाहिजे. कुठला का मार्ग असू नये, पण मला वर जायचंच आहे. मग तो पैसा मिळवायचा, ते कुठला का मार्ग असू दे, पण मला ते मिळवायचंय. पण त्याला काहीतरी, कुठेतरी काहीतरी अ, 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 चांगला मार्ग पाहिजे. म्हणजे योग्य मार्ग पाहिजे, रादर तर नाही. ती वासना आहे ती त्या योग्य अयोग्याच्या पलीकडे गेलेली असते. आणि म्हणून तो देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. मग त्याची फळं मला हवी आहेत सगळ्याची.
आणि त्याच्या पलीकडे राजसिकता तिथे काळी तुम्हाला दिसत असेल. ही जी आहे तामसिकता आहे, तर ते व्हिडिओ काही कारणाने टेक्निकल कारणाने चालू होत नाहीये. पण तो तमोगुण आहे. तमस्त्वज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिस्तन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा तमोगुण काय, तर सगळं अज्ञानातच आहे. काळा कुट्टा अंधार म्हणून हा काळा दिसतोय बघा तमोगुण. मग आपल्याला स्वच्छ काय दिसला, प्रकाशासारखा सात्विकता. लाल म्हणजे असा भडकपणा, वासना ज्याच्यामध्ये असं दाखवले. आणि काळा म्हणजे अज्ञान म्हणून तामसिकता. आणि म्हणून हा तमोगुण सर्व देहधारी जीवांचा मोह, कुठेतरी मोह, इतकं मोहाला बळी पडलं जातं की आपल्या भोवतीच एखादी वलय बनवलं जातं. आणि मग त्याच्यामध्येच हेच आपल्या जीवनाचं ध्येय, याच्या पलीकडे काही नाही, दिस इज द एंड. आणि म्हणूनच मग तो कुठेतरी प्रमाद, आळस आणि निद्रा म्हणजे फक्त पडून राहिलंय. मला दुसरं काही करायचं नाही. मला तेवढंच माहिती आहे आणि तेवढ्यामध्येच माझा आनंद आहे. आणि कुठेतरी त्याच गोष्टीमध्ये, त्या वलयामध्ये स्वतःला गुंतवून ठेवणं. मग तो निद्रा, आळस या सगळ्यामध्ये बद्ध होणं. सत्वं सुखे संजयति रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. हरे कृष्ण. हे भारता, हरे कृष्ण माताजी. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान अवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग सात्विकता म्हणजे काय, कुठेतरी पुण्य कमवून आपल्याला स्वर्गलोक मिळणार आहे म्हणून त्या सुखाशी कुठेतरी, मग ते सुख मिळवण्यासाठी तो बांधला जातो सात्विकतेच्या सात्विकतेमध्ये. मग राजसिकता काय, तर पृथ्वी लोकावरच जन्म मिळतो कुठेतरी सकाम कर्माशी, ती फळं पाहिजेत मला, त्या त्या गोष्टीची फळं मलाच भोगायची आहेत आणि जे काही मिळवणार आहे ते मलाच पाहिजे, मीच भोगता आहे. या सगळ्या राजसिकतेमध्ये व्यक्ती असते ती मनुष्य लोकामध्येच असते पुन्हा पृथ्वीवर. आणि ही कुठेतरी पशु योनीमध्ये असतात, ज्यांना तमोगुणामध्ये मग मांसाहार करणं, मद्यपान करणं, परस्त्रीशी संबंध ठेवणं, मग जे काही जुगार खेळणे, या सगळ्या रेग्युलेटरी प्रिन्सिपल्सला कुठेतरी बांधून ठेवलं जातं आणि अज्ञानामध्ये मनुष्य कसाही वागतो आणि म्हणून त्याला मूर्खपणाशी बांधलेलं म्हणतात. आणि मग अशा व्यक्तींना काय, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, मग तो मनावरती इतका पगडा आहे की सात्व सत्व रजतम, मग कधी सत्व सात्विकता जर जास्त असेल तर राजसिक आणि तामसिक गुण कमी असतात. राजसिकतेने खेचलं गेलं तर सात्विक आणि तामसिक कमी पडतात, तसं तामसिकतेने खेचलं तर सात्विक आणि राजसिक कमी पडतात. त्याप्रमाणे आपल्याला दिसतंय की तामसिकतेकडे या भौतिक जगतामध्ये जास्त मनुष्याला अज्ञानामध्ये, कारण मग जे काही करतोय ज्ञानाचं कुठल्याही काही पडताळून न बघता स्वतःच्याच, मी म्हणेन ती पूर्व दिशा, आणि त्या मार्गाने जे काही मिळवता येईल ते अयोग्य मार्गाने मिळवण्याचा प्रयत्न असतो, असा हा तामसी वृत्तीतला मनुष्य. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात, तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या देहाची 9 दारं आहेत. 9 दारं कुठली, तर 2 डोळे आहेत, 2 कान आहेत, 2 नाकपुडी आहे, एक एक तोंड आहे आणि आपलं गुदद्वार आहे आणि जेनायटल्स. अशा प्रकारे ही 9 द्वारं आहेत. आणि या 9 द्वारांना, मग या 9 द्वारांना जर नियंत्रित केलं, काय बघायचंय, काय ऐकायचंय, काय खायचं आहे आणि ज्या सेक्शुअल डिझायर्स, या सगळ्याला कुठेतरी सगळ्याला, सगळ्यावरती, खाण्यावरती, सगळ्यावरती तुम्ही जेव्हा नियंत्रण आणून या सर्व द्वार ज्ञानाने, मग त्याचंच ज्ञान आपल्याला, की सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता. मग 17व्या अध्यायात आपल्याला त्या अन्नाविषयी पण जाणून घ्यायचंय, की सात्विकतेमध्ये कुठलं अन्न खाल्लं तर सात्विकता आहे, राजसिकता कुठल्या अन्नाने आणि तामसिकता कुठल्या अन्नाला जास्त वाढ देते, वाढ करते. मग अशा या सगळ्या गोष्टींना जाणून घ्यायचंय, हे ज्ञान. मग या ज्ञानाने जेव्हा त्याला प्रकाशित केलं जाईल या 9 द्वारांना, तेव्हा त्या सत्व गुणांचा
अनुभव येऊ शकतो. तरच त्या सात्विकतेचा अनुभव येऊ शकतो, जेव्हा त्याला ज्ञानाने प्रकाशित केलं जातं. आणि म्हणूनच या 9 द्वारांमध्ये मनुष्य जेव्हा सुखी असतो, तेव्हा निश्चितच तो त्याला स्वतःला नियंत्रण केलेलं असतं आणि त्या प्रकारचं ती व्यक्ती असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरत ऋषभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्याधिक आसक्ती, सकाम कर्म, महत प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग राजसिकता काय? तर पूर्ण वासनेमध्ये बुडालेली असते. त्याच्यामुळे रजोगुणामध्ये जेव्हा वृद्धी होते, तेव्हा अत्याधिक आसक्ती बघा त्या परस्त्रीशी कुठेतरी जे मला मिळवायचंच आहे, मग ही मला धन सुद्धा मिळवायचं आहे. मग मला कुठल्याही प्रकारे होईना, कुणाचा मला वध करायला लागला तरी चालेल, कुणाला मर्डर करायला लागलं तरी चालेल. आजच्याही जगामध्ये आपण हेच बघतोय भौतिक जगतामध्ये, की मग तो न्यूजपेपर उघडला की काय बातम्या असतात हो. की मग अशा प्रकारच्या कुठेतरी सगळ्या उदास करणाऱ्या बातम्या जे तमोगुणामध्ये वागणारी व्यक्ती असतात आणि ज्यांनी अक्षरशः आपण म्हणतो ना, की माणुसकीला सगळं गुंडाळून ठेवलेलं असतं. अमानुष अशी वागणी असतात. सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा या सगळ्या रजो आणि तमोगुणांमध्ये आपल्याला दिसतात. या रजोगुणांमध्ये कुठेतरी इच्छा इतक्या पराकोटीला जातात. मग इथे कुठेतरी सकाम कर्म तरी आहे. कुठेतरी लिमिट्स पाळले जातात. मग तमोगुणामध्ये तर कुठलीच नियम ते सगळं त्याच्या पलीकडे गेलेलं असतं आणि अशा हा राजसिकतेने बांधलेला रजोगुण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे करुणानंदन, हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. आणि जेव्हा तमोगुणामध्ये म्हणजे अज्ञानामध्ये वृद्धी होते, तेव्हा काय होतं तर अंधकार. मग तो अज्ञानामध्ये म्हणजे जे काही मी मिळवतोय, काही पडताळून बघायचं नाही, शास्त्राचा आधार नाही, कुठल्याही गोष्टीला नीट सखोलपणे जाणायचं नाही. जेवढं काही कळतं आहे तेवढ्यावरच कुठेतरी ते निष्कर्ष बांधून मग अंधकार, निष्क्रियता, मग काहीच करायचं नाही, एवढं केलं की बास आहे. मग त्याच वलयामध्ये मग कुठेतरी आपण म्हणजे ज्या काही टर्म्स डिप्रेशन वापरले जातात, मानसिक कुठेतरी खचलेली आहे व्यक्ती, मग हे सगळं या तमोगुणामध्ये. कारण तो मूर्खपणामध्ये, अज्ञानामध्ये. मग ठीक आहे मानसिकता कुठेतरी मनाला झालेले ते आजार, पण का? त्याची कारणं काय? तर कुठेतरी या गुणांमुळे. मग निष्क्रियता, मूर्खपणा, मोह इतका आवरला जात नाही आणि अशा गोष्टींनी ते प्रकट केले जातात. आणि मग कुठेतरी स्वतःच्याच वलयामध्ये, परंतु कुठेतरी वाईट गुणांचा सुद्धा मग ज्या वाईट गोष्टींकडे, वाईट चालींना ॲडिक्शन होतात आणि वाईट चालींकडे आकर्षित होतात. या सगळ्याला ही सगळी कारणं म्हणजे काय गोष्टी कारणीभूत आहेत ते जाणणं महत्वाचं आहे. पण हे जाणण्याइतकं ज्ञानही या व्यक्तीला नसतं. अज्ञानामध्येच ही व्यक्ती असते आणि म्हणूनच कुठेतरी मग ती अ, अंधकाराच्या त्या दरीमध्ये खोल जाते. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याच्या सत्वगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रहलोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग मृत्यूनंतर काय? सत्व, रज आणि तम यांना मृत्यूनंतर काय मिळतं? तर बघा सत्वगुणांना काय? तर मृत्यूनंतर उच्चतर पवित्र लोक म्हणजे पृथ्वीच्या वरचे जे स्वर्ग लोक आहेत, त्यांना त्यांची प्राप्ती होते. आणि निश्चितच मग उच्चतर पवित्र ग्रहांना कारण कुठेतरी सुखाने मग त्यांना ते स्वर्गसुख निश्चितच मिळतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेला मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग रजोगुणामध्ये जी व्यक्ती आहे ती वासनेच्या आहारी आहे. बघा, कुठेतरी इतकी वासना आहे. मग ज्या गोष्टींचं केली जाते, ज्या गोष्टी मनात आणल्या जातात, त्याच गोष्टींचा पुढे जन्म मिळतो. आणि सकाम कर्मामध्ये असेल, मग ज्या गोष्टीचं कुठेतरी फळ घ्यायचं आहे, मग ज्या मांसाहार केला जातो आणि हे आपण बघतोय हे कुठेतरी तमोगुणामध्ये आणि ह्या कुठेतरी इच्छा, सकाम कर्माच्या इच्छा. मग ज्या काही गोष्टी अनुभवायच्या आहेत, मग जे काही कमी कपडे वगैरे घातले जातात, त्यांना पुढे झाडाचा जन्म मिळतो. अशा प्रकारे ज्या इच्छा व्यक्त केल्या जातात, ज्या सकाम कर्मामध्ये त्या कर्माचा भोग सुद्धा भोगायला लागतात आणि अशा प्रकारे मग ती सकाम कर्म करणाऱ्या व्यक्तीला पृथ्वी तलावरच जन्म लागतो. पृथ्वी लोकामध्येच पुन्हा जन्म मिळतो आणि जर तमोगुणामध्ये आहेत त्यांना पशु योनीमध्ये कारण ती कुठेतरी विकर्म केली जातात.
रजोगुणातली व्यक्ती कामवासनेतायी निदान निदान सकाम कर्मामध्ये असते, कुठेतरी त्या कर्मफळांचीच अपेक्षा करत असते. पण तमोगुणी व्यक्ती ही अज्ञानामध्ये आणि कुठेतरी विकर्माकडे वळलेली असते आणि निश्चितच त्यांना पशु योनीमध्ये जन्म मिळतो. कर्मणः सुकृतस्याः सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःखं अज्ञानं तमसः फलम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये मध्ये असल्याचे म्हटले जाते. परंतु रजोगुणामध्ये केलेले कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेले कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून सात्विकतेमध्ये जे काही यज्ञयाग केले जातात, जरी ते इंद्रियांना नियंत्रण ठेवून वगैरे केले जातात, परंतु कुठेतरी ते सुखाने बांधलेलं असतं. मग त्या पुण्यकर्माचं फळ मिळतं, जे स्वर्ग सुख मिळतं त्यांना, जे सात्विकतेमध्ये आहेत. मग त्या सत्वगुणांमध्ये असल्याचं म्हटलं. रजोगुणांमध्ये काय, तर ज्यांना पृथ्वी पुन्हा मृत्यूलोकातच जन्म मिळतो आणि म्हणूनच ते दुःखालयम दुःखालयम अशाश्वतम. कर्माचं फळ, कारण कुठेतरी स्वतःला भोगता समजतात सकाम कर्मामध्ये. मी केलंय, माझ्यासाठी आहे, मी हे केलं म्हणून मला हे मिळालं. मग त्या कर्माची फळंही भोगायला लागतात आणि म्हणून मग ते दुःख आहे. आणि तमोगुणांमध्ये केलेलं फळ म्हणजे अज्ञान आहे, जो पशुयोनींमध्ये जन्म मिळतो, ज्या नरकामध्ये नरक यातना भोगायला लागतात. अशा प्रकारे ना त्याला एंड आहे ना त्याला सुरुवात, असा ह्या मूर्खपणाचं लक्षण असतं. कुठे जायचं, कुठे मार्ग आहे तेच त्याचं ज्ञान नसतं, कारण अज्ञानामध्ये असतो हा गुण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते. रजोगुणापासून लाभ उत्पन्न होतो. लोभ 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 उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून सात्विकतेमधनं काय, तर वास्तविक ज्ञानाची प्राप्ती होते. सात्विकता निश्चितच कुठेतरी चांगल्या मार्गाला म्हणजे निष्काम कर्माकडे वळवत असते. मग रजोगुण काय, रजोगुणाचा लोभ, ग्रीड असते, वासना असते, मिळवायचंच आहे मला, लोभ उत्पन्न होतो. आणि तमोगुणामध्ये मोह, अज्ञान, प्रमाद, आळस. मग मला काही न करता मिळतंय ना, जितकं मिळेल आळशीपणाने जितकं आरामात मिळेल बघा, आपल्याला त्या चेहऱ्यावरचे भाव, सात्विकता आपल्याला कळते. मग राजसिकता बघा, कुठेतरी त्या अंधुकचं धूसर आहे, पण त्याच्या मागे धावतोय. मनुष्य कसा भौतिक जगतामध्ये या सुखांच्या मागे धावतोय, अजून मिळतंय, अजून पाहिजे. मग मग छोटी मारुती घेतली तर आता मला कुठली घ्यायची आहे? अजून आय10 घ्यायची. आय10 घेतली की मला फोर्ड घ्यायची, मग मला अजून मर्सिडीज घ्यायची, मग मला BMW घ्यायची. कारण ती थांबतच नाही हो. वासना चालूच आहे. कुठेतरी त्या याला मर्यादाच नाहीयेत ना. ते समाधान होतच नाही आणि तामसिकता ही पूर्ण अज्ञानात आहे. बघा, आपल्या या चेहऱ्यांवरच्या प्रतिक्रियेवरनच आपल्याला ते सत्व, रज आणि तमोगुण दिसू शकतात. आणि मग त्यांचा मृत्यूनंतर काय, तर कुठले लोक त्यांना प्राप्त होतात? ऊर्ध्व गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व ऊर्ध्व गतीने ऊर्ध्व उच्चतर गतीने, हा. ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे निंद्य तमोगुणात स्थित आहेत त्यांचे नरक लोकात अध्यापतन होते. हरे अधःपतन कृष्ण. होते. हरे कृष्ण. आ, हरे कृष्ण माताजी. सत्वगुणी मनुष्य हे वरच्या, मग पृथ्वीच्या वरच्या लोकांमध्ये, जसं मी म्हटलं स्वर्ग लोक जे आहेत त्या लोकांमध्ये जातात. जे तमोगुणामध्ये आहे ते कुठेतरी नरकामध्ये, मग ततल, सुतल, पाताळ हे जे पृथ्वीच्या खालचे लोक आहेत त्या पाताळ लोकामध्ये जातात. आणि जे कोणी राजसिकतेमध्ये आहे, कामवासनेमध्ये, सकाम कर्मामध्ये आहे, त्याची कर्माची फळं भोगायची आहेत, फक्त कर्माच्या फळांचा कुठेतरी आस आहे त्यांना, मग त्यांना सगळ्यांना पृथ्वी लोकावर जन्म मिळतो. अशी ही जी मी म्हटलं ना, तर मग हा जो आहे हा भूलोक, अर्थ अर्थ आहे म्हणजे पृथ्वी आहे. मग पृथ्वीच्या खालती काय, अत्तल, वित्तल, सुतल, तकल, महातला, रसतळा आणि पाताळ. आणि याच्या पृथ्वी काय, तर भुवरलोक, स्वर्गलोक, महरलोक, जनलोक, तपोलोक आणि सत्यलोक, अशा प्रकारची ही ब्रह्माचं लोक आहे. आणि त्याच्या पलीकडे मग जे आहे ते गोलोक वृंदावन आहे. अशा प्रकारे मग आपल्याला जे आपण बघितलं, गर्भोदकशाही विष्णू, ज्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ज्यांनी प्रवेश केलेला आहे ते गर्भोदकशाही विष्णू, ज्यांच्या नाभीमधून बघा ब्रह्मा आलेले आहेत आणि ब्रह्मांनी सृष्टी निर्मिती केलेली आहे. आणि मग हे क्षीरोदकशाही विष्णू जे आहेत
ते प्रत्येकाच्या हृदया म्हणून परमात्मा म्हणून जे वसलेले असतात. अशा प्रकारे हे गोलोक वृंदावनाचं चित्र आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणाखेरीज इतर कोणीही करता नाही आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग जेव्हा मनुष्य योग्य रीतीने बघा, लोभ, काम, क्रोध, लोभ या तीननी, या मोह मायेनी मनुष्य हा वेढला गेलेला आहे. मनुष्य त्या काम, क्रोध, लोभ, मग ते षड्रिपू आहेत, त्याच्यापैकी ही जी मोह माया, मग या मोह मायेमध्ये ही व्यक्ती पूर्ण अडकलेली आहे. पूर्ण नियंत्रण करताय त्यांच्यावरती ही मोह माया, पण त्याचे नियंत्रक कोण आहेत? तर भगवंत आहेत. आणि हे जेव्हा जो जाणतो, इतर कोणीही प्राकृतिक कर्मांचा प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणीही करता नाही. मग जी काही व्यक्ती आचरण करतीये ती या त्रिगुणांच्या प्रभावाखाली करते, आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या, मग ज्या या नियंत्रणकर्त्याला, ज्या आश्रयकर्त्याला, ज्या निर्मात्याला, ज्या परमपुरुषाला, परम तत्वाला, ज्या भगवंतांना जो जाणतोय, की जो या गुणांच्या पलीकडे आहे, गुणातीत होण्यासाठी ज्या ज्या भगवंतांचा आध्यात्मिक जो स्वभाव आहे तो निश्चितच ही व्यक्ती प्राप्त करू शकते, की ज्यांचं सगळ्याची निर्मिती ज्या भगवंतांनी केलेली आहे, जे जे या सगळ्या सृष्टीचे बीजदाता आहेत, हे जेव्हा जो जाणतो, ज्या परमपुरुषाला जेव्हा तो जाणतो, तेव्हा तो निश्चितच त्यांच्या आध्यात्मिक स्वभावाची प्राप्ती करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित, मग जेव्हा तो स्वतःला कुठेतरी मोकळा करून घ्यायचा, त्याला बद्ध व्हायचं नाहीये या मोहमायेमध्ये, त्यासाठी त्याला त्या आध्यात्मिक ज्ञानाची गरज आहे. आणि जेव्हा ते ज्ञान घेऊन तो जन्म, मृत्यू, जरा यापासून दुःखातून मुक्त होऊन, मग जेव्हा तो हे ज्ञान ग्रहण करेल आणि त्या प्रकारे आचरण करेल, तेव्हा तो निश्चितच पुन्हा या मृत्यू लोकामध्ये परत येणार नाही. आणि याच मृत्यू लोकामध्ये ही गोष्ट जाणून देखील तो योग्य प्रकारे त्या अमृताचा उपभोग घेऊ शकतो. या प्राकृतिक जीवनाचा सुद्धा तो उपभोग घेऊ शकतो, जेव्हा तो कृतज्ञतेने, जेव्हा तो कृष्ण भावनेमध्ये कर्म करायला लागतो. कारण तो जेव्हा जाणतो, की हा कर्ता हा त्रिगुणांच्या प्रभावाखाली जगतोय आणि आपल्याला या त्रिगुणांच्या पलीकडे जायचंय, त्या गुणांच्या पलीकडे कुठेतरी बद्ध व्हायचं नाहीये या गोष्टीमध्ये. जेव्हा तो हे जाणतो, तेव्हा तो पाश तोडू शकतो आणि याच प्रकृतीचा सुद्धा उपभोग योग्य प्रकारे घेऊ शकतो. मग हे ज्ञान कुणाकडून घ्यायचे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे प्रभो, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो, त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, एक उत्तम गुरु एका शिष्याला ज्ञान देत आहेत, ज्यांच्या हृदयामध्ये परमात्मा वसलेले आहेत आणि ते आध्यात्मिक ज्ञान त्यांना दिलेलं जात आहे. आणि म्हणूनच त्रिगुणांच्या अतीत असणाऱ्या अशी व्यक्ती कोण आहे, जे आपण याच्याही आधी जाणलं, जो स्थिताधीर मुनी आहे. मग जे 13व्या अध्यायात काल ज्ञान काय भगवंतांनी सांगितलं, मग ते ज्ञानच घेऊन आपल्याला या अकर्मी जे नारद मुनी दिलेले आहेत, चित्रामध्ये दिसत आहेत आपल्याला, ते अकर्मी निष्काम कर्म करणारे नारद मुनी. आणि अशी व्यक्ती जी गुणातीत, म्हणजे कुठेही बद्ध होत नाही, कुठल्याही गोष्टींनी बांधली जात नाहीये, ना सात्विकता, ना राजसिकता, ना तामसिकता, या तिन्हीच्या पाशातून ज्यांनी स्वतःला मुक्त केलेलं आहे, ते निश्चितच भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांच्या उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहे,
हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो. जो आत्मस्थित आहे आणि सुखदुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय याच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावनेने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तवणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्माची परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणतीत म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या गुणांच्या पलीकडे जो जाणतोय की या त्रिगुणांचा प्रभाव आहे आपल्यावरती, पण त्रिगुणांचा प्रभाव असूनही त्याच्या कुठेतरी बंधनात बद्ध होत नाहीये जी व्यक्ती, कारण त्याचा प्रकाश, आसक्ती, मोह ही सगळं उपस्थित असताना पण त्याच्याकडे आकर्षित होत नाही, कारण त्या आध्यात्मिक स्तरावरती त्यांनी इतकी प्रगती केलेली आहे, इतक्या साधनेने, इतक्या तपाने, इतकी प्रगती, इतकं ते ज्ञान आचरणात आणून योग्य पद्धतीने स्वतःला आपण म्हणतो ना, त्या स्वभावामध्ये त्या स्वभावाची प्राप्ती केलेली आहे, की ती व्यक्ती या त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित होत नाही. ती निश्चल राहते. केवळ त्रिगुणच सगुण सक्रिय आहेत हे जाणून मग फक्त हे त्रिगुणच सक्रिय आहेत म्हणजे या त्रिगुणांचा प्रभाव असला तरीही आपण त्याच्या पलीकडे जाऊन आपण स्वतःला कुठेतरी दिव्य बनवू शकतो हे जाणते. आणि जो आत्मस्थित आहे, जो आत्मा साक्षात्कारी भावनेमध्ये, शरीर नाही मी आत्मा आहे ही गोष्ट पुरेपूर जाणतोय, जो सुखदुःखाला सारखंच मानतो, जो एखाद्या दगड, माती आणि सोन्याच्या तुकड्यालाही समदृष्टीने बघतो, जो शत्रू आणि मित्रालाही सारख्याच यांनी त्यांना दृष्टीने बघतो, समभावाने पाहतो, मान अपमान या गोष्टीकडे समभावाने, स्तुती निंदा या सगळ्याच्या जो पलीकडे गेलेला आहे त्याला गुणातीत मनुष्य म्हटलं पाहिजे. मामचयो व्यभिचारेण भक्ती योगेन सेवते सगुणान समतीत्यैतान ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्ण त्या भक्तीमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मास्त्रप्रत उन्नत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो सर्व परिस्थितीमध्ये एकनिष्ठ राहून कशा प्रकारे पूर्णपणे भक्तीमध्ये संलग्न होतो आणि अशा प्रकारे एक शुद्ध भक्त, ज्या प्रल्हाद महाराजांचं आपण उदाहरण घेतलं, अनेक ऋषींचं, अनेक जे चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये जे आपण बघितलं की निरनिराळे जे गोस्वामी आहेत, अशा प्रकारे जे भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न झालेले आहेत, ते तात्काळ या त्रिगुणांच्या पलीकडे जातात आणि त्या ब्रह्मस्तराप्रत, मग त्या तेजाप्रत, त्या भगवंतांच्या स्वभावाची निश्चितच प्राप्ती, त्या आध्यात्मिक प्राप्ती ते निश्चितच करतात. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकान्तिकस्य च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि परमसुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यव्य आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा या ब्रह्मज्योतीचा जो ब्रह्म जीव म्हटलंय त्याला आपण, ज्या 8व्या अध्यायामध्ये ब्रह्म म्हणजे काय, जीव, मग याचा निश्चितच आधार म्हणजे परब्रह्म आहे. आणि म्हणूनच कुठेतरी जेव्हा या भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती केली जाते, हे जाणलं जातं, तेव्हा तो परमात्मा निश्चितच आधार द्यायला असतो, कारण तितका दृढ विश्वास असतो भगवंतांवर. आणि म्हणूनच भगवंत या जन्म मृत्यूच्या या महासागरातून निश्चितच तरुण नेतात. इति चतुर्दशोऽध्याय समाप्तः. असा हा त्रिगुणांचा प्रभाव असणारा, त्रिगुणांना जाणणारा असा हा अध्याय आहे. त्रिगुणांबद्दल आपण जाणून या त्रिगुणांच्या पलीकडे कसं जायचंय हे जाणून कशा प्रकारे गुणातीत व्यक्ती असते, काय आहे गुणातीत व्यक्ती, हे आपण जाणण्याचा प्रयत्न करतो. मी रेकॉर्डिंग थांबवून शेअरिंग थांबवते. काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा.